अबा बाबा गुंडेनी अम्मणी कितली छान दिसतास ती. भारी खुशी जाता तुमका पळाचाक. आम्ही छान दिसतासत म्हणून तू सांगता. आमगेल वीक्षक महाप्रभू का आम्ही इष्ट जातात की नाकी. तशनी सांगू नगो अम्मणी. आम्ही म्हणरी आमगेल वीक्षकांक मस्त इष्ट गोतस्वे. हे संक्रांती आम्ही कसले आचरणे करतात वळमा. हज मक्षी कसने काणी दवासे की. ಸಂಕ್ರಾಂತಿ ಬರ್ಬೇಕ एक ಪ್ರಾಂತ್ಯ ಅಂತೂ एक ನಾವ್ ಅಂತ ಪೈತತಿ. ಕರ್ನಾಟಕ ಅಂತೂ ಸಂಕ್ರಾಂತಿ ಮಣರಿ, ತಮಿಳ್ನಾಡಂತೂ ಪೊಂಗಲ್ ಮಂತತಿ, पंजाब ಅಂತೂ ಲೋಡಿ ಮಂತತಿ. ಅಶಿ एक ನಾವ್ ಅಂತ ಪೈತತಿ. एक ರೀತಿ ಆಚರಣೆ ಕರ್ತತಿ. ಸೂರ್ಯ ತಗಲ್ಪತ ಬದಲಾಯಿಸುಚ್ಚಿ ದಿವಸಾಜಿ. ದಕ್ಷಿಣಾಯನದಕ್ಕೂ ಉತ್ತರಾಯಣಕ್ಕ तो ತಗಲ್ಪತ ಬದಲಾಯಿಸಿದ್ದ ಮಳರಿ तो मकर राशिक प्रवेश करता. एक वर्षाक 12 मास नवे ते 2 विभाग केला. एक दक्षिणायन आणि एक उत्तरायण. आधी सूर्य मकर राशीक प्रवेश करता. तो प्रति महिने एक राशीक प्रवेश करता. त्याला आज विशेष कसले कमळरे आयचे दिस तकुन उत्तरायण सूरदत्ता. मळरे दिस होड असता, राती सांदत्ता. मस्त संगीतलरी काळोगदायन पळे तकाची दिस होड राती सान मंचे. हे परब कशी सूरदल्ले ಮುಂಚಕ್ಕೆ ಕಾಣಿದವ ಸಿಕ್ಕಿ ಹೊಯ್ಗೊಗೊಂಡಿ. ಸಂಕ್ರಾಂತಿ ಬಗ್ಗೆ ಪುರಾಣಂತೂ ಸುಮಾರು ಕಾಣಿ ಅಸತಿ. ಮಕ್ಕ ಗೊತ್ತಸಿಲೆ ಕಾಣಿ ಸಂತಪಳೆ. ಮಸ್ತ್ ಪೂಡೆ ತಿಲಾಸುರ ಮುಂಚಕ್ಕೆ ರಾಕ್ಷಸ ಸಿಲ್ಕೆ तो ಅಸಿಲೆಂಪುರ ಭಾರಿ ಬಾಧಿತ್ತ ಸಿಲ್ಕೆ. ತಕ್ಕ ಸಂಹಾರ ಕೊರ್ಚಕ ಸೂರ್ಯದೇವು ಮಕರಕ ನಿಕರ್ಕಕ ಪೆಟೆತ್ಕೆ. तेदना मकरा ते तिलासुरल पोट्टाक ते तगले कसं म्हणतात ती भर्जी आणि म्हणतात मग तंतू तगल पोट्टाक मारतके. तेदना तगल पोट्टा दुखून मस्त तीळ बाहेर येतके. हज्जी निमित्ती संतुष्ट झालेलो सूर्यदेव प्रति वर्ष हे दिवस मकराकनी ते तिळाक तगल पोट्टा दुखून येईल ते तिळाक कोण पूजा करतात की तंका सुख संपत्ती मिळो म्हणून आशीर्वाद करतके. महाभारतचे भीष्म पितामह तुमको गोतस नवे. होय हळे महा सिरियल अंतनी पळेला. भीष्माक तगलानु इच्छा मरणिदा म्हणून वर देवनस्तके. तशी दावनो भीष्म पितामह शरशये मळरी बाणंतू केलेला हंतरार निದ್ದೋನು मकर संक्रमण येऊचे रक्त सिल्के. ते दिवस आईल कुडले देहत्याग केले म्हणे उल्लेख अस. हे परबेक सुग्गी परब मोणी नावस. रैतापी वर्ग तन्नी वैले दवस धान्य प्रतीयकक पूज करतती. भूमी ताईक कृतज्ञते अर्पण करतती. तष्टावनु हक्क सुग्गी संभ्रम मोणी संगीत. हंग सुरेख मयेन प्रा ते एल्लू बेल्ल रेडी केलखेनवे. आमगे ते अम्मन कसने करनी आबा. आम्ही मोल्ला हल्लेले. होय गोमणी आमक आमची गेल्यांक मग गोतसलवरी हे परब नासिले. पूड प्राम्मी सानस्ताना अशी प्र घरघरा वचनो हे तीळू गोड प्रदिवच प्र पद्धती नासिले. मग गोतसलवरी आणि दुसरे प्रांत्यांत असेल की गोत ना. आमगेल कडेंतनी नासिले. दल्लरी ते दिवस म्हणणे तीळ केद नाही अशीच धान घेवचे नज्ज म्हणून कोणती संगील मका उडगासो तसदान हांव तुक सांगतस पळा. ते तीळ आमक कोणे दिल्ले रे तंक वापस आम्ही कसने दिवकके. आम्ही कसन वापस दिवचे दत्ता. तशी दावनो आम्ही वरेना तज्जी प्रति दावनो आम्ही घरांतू श्रद्धे भक्तीर कोरनो देवा अर्पण केलेले तीळ गोडपुरा तंक वापस दान करचे. मक्क तुगेल हे गुण भारी खुशी दत वळे मा. तू सानस्तना प्रकरणी तुखे गोत नासिल म्हणो अम्मा कोरनक म्हण सांगनी पळे. अम्मा हे सानस्तन करतेसिल खे तष्टवंती हंगे करता तू ती ಅವಕಾಶನೆ दिल पड़े. भारी खुशी दल्ले हे एल्लू बेल्ला खोचक भारी रुचि. आमका कोणे पुणी चांग विचारो चांग आचरणे ಬಗ್ಗೆ संगिलतदना आमकिष्टस्वे कोरका नावे नुतरपका. दुसर कोणे करताना तंक बाद दिवचे नज्ज गेली कोच्चे तमाश कोच्चे हे पर करू नज्ज तंक मी प्रोत्साह करका. चांग काम करताना आम्ही तंका सपोर्ट करका. हे मी गेले अनिसिकेनी अभिप्राय. आज कोणाल घरात पळालेली खिचडी केला. हे कसले खोळे मा. हे परबेक मुगदाळेनी तांदूळ घाललेले खिचडी करचेक संप्रदाय. आमक दवस धान्य दिलेले भूमी ताईक कृतज्ञते सांगून ते खुशीरी हे गोडशी करचेक संप्रदाय दावनायला. आणि हे एल्लू बेल्ला प्रकारचे कसले का
आता शिया दिवस नव्हे हे शी चढ जाल निमित्ती आमगेल चर्म पुरा बेत्ता हातू पायू तोंड हे पूर्ती कडेन तो चर्म बेत्तून आमका जळचणी जाता आणि हे टाइमारी आमका आमगेल देहंतू उष्णतेवरे उणी जाता हे उष्णते चढोचक आणि चर्मा कांतिक तेल्ला अंश दवक जाता तेल्ला अंश कश मिळता ತೀಳು ನರಗಡ್ಲೆ ಕೊಬ್ಬರಿ आणि ಹಜ್ಜೊಟ್ಟು ಗೋಡ ಅಪರ ಖೌಚಿ ನಿಮಿತಿ ಆಮಕ ಜೀವಾಕ್ ಚಾಂಗ ತೀಳನಿ ಗೋಡ ಖಲರಿ ದೇಹಕ ಪುಷ್ಟಿ ಮೆಲ್ತಾ ಮುನಿ ಸಂತತಿ हो हे संक्रांती ಬರ್ಬೇಕ इतले पुरा महत्व हिन्ನೆಲೆ प्रास नवे तुगल निमिती मस्त विषय सिकला मी होई होळे मा मस्त लायक विचार सांगले तुवे आम्ही आणि गरगराक हे तील गोडनी अंटू चवत्तती दायत वग्गी वचनो वग्गी येती काळप दौच भितर घरा येती ते तुमक सकळांके संक्रांती पर्वेचे हार्दिक शुभाशयो मग ಗೊತ್ತಿಸಿಲ್ तितले माहिती काणी पुरा तुमगेला शेअर करून घेतला हाव सांगिले विषयांतो काणींतो कंचे विचारांतो कसने पुणी चुकी असल्यारे दयकोनो क्षम करते आणि आमगेल प्रपंच यूट्यूब चॅनलक सपोर्ट करते हाय तुम्ही पुरा तीळू गोड पुरा खत्ताची आमगेल व्हिडिओ पळयतासती नवे तशींची एक लाईक घालती आणि आमगेल व्हिडिओ कशेच म्हणून कमेंट सांगतील येती ता आमगेल प्रपंच यूट्यूब चॅनलक कोण अनिके सब्सक्राइब करून घेनिके दयकोनो आताच सब्सक्राइब करून घेती तुमगेल बंधू बांधवांक शेअर करून तंके आमगेल प्रपंचक आपण हडती आम्ही आणि तुमका अनेक व्हिडिओ मिळतती धन्यवाद।